काश्मीर हे भारताचं नंदनवन, पण दुर्दैवानं फाळणी झाली आणि या नंदनवनाला आतंकवादाचं ग्रहण लागलं. लाखो लोक शोध प्रत्याशोध या आगीत होरपळत होते. हजारांनी संख्येत लोकांना आपला प्राण गमवावा लागला. त्यांची मुले होती. या मुलांना काश्मीर विषयी काही माहीत नव्हतं. काश्मीरचा प्रश्न काही समजत नव्हता. मग या प्रश्नानं त्यांना त्रास का द्यावा, त्यांचं जीवन का बिघडावं, हा विचार करून सरहद जन्माला आली. तर सरहद म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी आज गजाली या कार्यक्रमात आमच्या सोबत आहेत शैलेश वाडेकर. नमस्कार. नमस्कार. तुम्ही सरहद संस्थेचे संचालक, डायरेक्टर. ही संकल्पना ॲक्च्युली काय? सरहद म्हणजे खरं तर सरहदचा सरळ अर्थ घेतला तर सीमारेषा, बॉर्डर असं आपण म्हणू शकतो. आमच्या सरहद संस्थेचे जे संस्थापक आहेत संजय नहार यांनी 20 वर्षापूर्वी ह्या संस्थेची स्थापना केली आहे. आणि प्रामुख्याने कसं होतं की 84मध्ये पंजाबमध्ये पहिल्यांदा इंदिरा गांधींच्या मृत्यूनंतर तिथं त्या काळामध्ये पंजाबचा प्रश्न ऐरणीवर होता. आम्ही त्या काळामध्ये पंजाबमध्येही काही काम केलं होतं. त्यानंतर 90च्या दशकामध्ये साधारण काश्मीरचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये पेटला गेला किंवा बाहेरच्या शक्तींनी तो प्रश्न चिघळवण्याचा प्रयत्न केला. मोठ्या ज्या महासत्ता होत्या त्यांनाही असं वाटत होतं की हा प्रश्न सुटू नये. अशा प्रकारे ह्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन राहिलं तर इतर देशांचे बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत होते. परंतु ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तिथले जे यूथ होतं त्याचं मात्र मोठ्या प्रमाणामध्ये हाल होत होते. छोटी मुलं असतील, 365 दिवसातले 300 दिवस तिथं कर्फ्यू असायचा. त्यामुळे शिक्षण नव्हतं, औद्योगिकरण नव्हतं. मेन त्यांचा जो उदरनिर्वाहाचा जो साधन होतं पर्यटन, ते पूर्णतः ठप्प झालं होतं. तर ह्या मुलांना काय करावं हा मोठा प्रश्न होता. आणि ही सगळी मुलं इझिली दहशतवादाकडे आकर्षित व्हायला लागली होती. आर्म पिस्तूल वगैरे वापरत होते? नाही, आर्म पिस्तूल वगैरे असं नाही, पण आपण काय करायचं मग त्यातल्या त्यात कसं होतं की ग्रुपमध्ये बसल्यानंतर बोलणं, चिथावण्या ह्या गोष्टी चालूच असतात. तुम्हाला माहिती आहे माणूस बिझी असेल तर चांगलं काम करतो, पण रिकामं डोकं असेल तर त्याच्यामध्ये कोण काय भरेल त्या पद्धतीने विचार येतात. त्यामुळे आमच्या संस्थेचे जे संस्थापक आहेत संजय नहार, त्यांना पहिल्यांदा असं वाटलं की ह्या मुलांना एज्युकेशनसाठी पुण्यामध्ये आणलं पाहिजे. महाराष्ट्र हा समृद्ध असं राष्ट्र आहे आणि मोठ्या भावाची भूमिका घेऊन आपण वागलं पाहिजे. म्हणजे म्हणतो आपण घरामध्ये की जसे महाराष्ट्र हा मोठा भाऊ आहे आणि आजूबाजूची सर्व राज्य ही आपली छोटे भाऊ आहेत. त्यामध्ये जर कुठला आपला एखादा भाऊ जर अडचणीत असेल तर त्या भावाला मदत केली पाहिजे, त्याला सावरण्यासाठी मदत केली पाहिजे. ही भूमिका घेऊन आम्ही काश्मीरमध्ये काम करायला सुरुवात केलं आणि तिथल्या मुलांना सुरुवातीला काश्मीरमधनं पुण्यात आणून पुण्यातल्या इतर कॉलेजेसमध्ये, शाळांमध्ये प्रवेश देऊन त्यांना मेन स्ट्रीमलाईनमध्ये आणायचा आम्ही प्रयत्न केला आणि सरहदची सुरुवात झाली. पण पंजाबासकट नॉर्थ ईस्ट स्टेटमध्ये पण भरपूर गोंधळ असतो. बरोबर. तिकडची मुलं वगैरे तुम्ही निवडत नाही? आहे. आम्ही पंजाबमध्येही काम केलं. आता पंजाबमध्ये भरपूर समृद्ध आहे. पंजाबमध्ये तसा आता प्रश्न राहिलेला नाही आहे. पंजाबमध्ये कधीही समृद्धीचा प्रॉब्लेम नव्हता. पंजाबमध्ये जो 84च्या काळामध्ये प्रॉब्लेम होता त्यानंतर तिथं विद्यार्थ्यांना शिक्षणाचा वगैरे प्रॉब्लेम नव्हता. 90च्या दशकामध्ये काश्मीर प्रश्न खूप ऐरणीवर आला आणि संयुक्त राष्ट्र किंवा इतर सर्व देशांनी त्यामध्ये इंटरेस्ट घातल्यामुळं फोकस पॉईंट हा काश्मीरवर होता. पण नॉर्थ ईस्टही तेवढाच पेटलेला आहे. इव्हन आमचं तर म्हणणं असं आहे की काश्मीरपेक्षा नॉर्थ ईस्टची परिस्थिती खराब आहे. नॉर्थ ईस्टकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. सरहद संस्था जसं काश्मीरसाठी काम करते आहे त्याचप्रमाणे आम्ही नॉर्थ ईस्टमधलेही संपूर्ण 7ही राज्यांमध्ये काम करत आहोत. आमच्या इथं आता सध्या काश्मीरमधली जशी मुलं आहेत तशी नॉर्थ ईस्टमधली पण मुलं आहेत. आता तुम्ही त्यांना अकॅडमिक शिक्षण देता, संस्कृती शिकवता, एकामेकाची संस्कृती शिकून घेता. तर यासाठी तुमचा म्हणजे सिलेबस असा वगैरे काय आहे काय? नाही, आमचं जे अकॅडमिक शिक्षण आहे महाराष्ट्रातलं तेच आम्ही त्यांना देतो. मुख्य म्हणजे आम्हाला असं वाटतं की शिक्षण हा तर पार्ट आहे. शिक्षणमुळं तुमचं व्हिजन बदलतं. पण सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आम्ही सरहद म्हणून काम करतो, सरहदमध्ये आम्ही ह्युमन कॅरेक्टर घडवायचं काम करतो. कारण एखादा व्यक्ती जर ह्युमन म्हणून जर चांगला असेल तर तो जगामधलं कुठल्याही संकटाला तोंड देऊ शकतो आणि कुठल्याही परिस्थितीतून चांगला मार्ग काढून पॉझिटिव्हली विचार करून पुढे जाऊ शकतो. त्यामुळं आम्ही ह्या मुलांना ज्यावेळेस इथं आणतो त्यांच्या अभ्यासाबरोबरच त्यांची मानसिक जडणघडण चांगली होईल, त्यांच्या डोक्यामध्ये देशहिताचे विचार कसे येतील आणि शेजाऱ्यांना मदत करणे, इतरांसाठी काहीतरी करण्याची वृत्ती कशी यांच्यामध्ये निर्माण होईल, ह्या गोष्टी करण्यासाठी आम्ही पर्सनली त्यांच्याशी इंटरॅक्शन करत असतो. आणि आमचं आता 12-14 वर्षांच्या काळामध्ये ही सर्व मुलं त्याच
पद्धतीने त्या पठडीमध्ये घडत आहेत याबद्दल आम्हाला सार्थ विश्वास आहे आणि अभिमानही वाटतो. पण त्यांच्या मनात देशाबद्दल असणारा राग द्वेष वगैरे तुम्ही काढून टाकू शकता. ॲब्सोल्युटली. म्हणजे कसं असतं की राग हा तेवढ्यापुरताच असतो की ज्यावेळेस लोकांना वाटतं, तुम्हाला माहिती नसतं. म्हणजे मी अगदी एक साधा उदाहरण देतो की ज्यावेळेस काश्मीरमधनं ही मुलं सुरुवातीला अगदी आमच्या घरामध्ये आलेली होती, त्यावेळेस टी व्हीवरती क्रिकेटची मॅच चालली होती. पाकिस्तान आणि भारताची मॅच होती आणि त्यातलेही ही मुलं सगळी काश्मीरमधनं आली होती. त्यातले 10 मुलातली 9 मुलं ही भारताच्याच बाजूनी होती. तरी त्यातला एक जण पाकिस्तानला चेअर अप करत होता आणि त्यांनी पाकिस्तान जिंदाबाद असंही म्हटलं. आमच्या आजूबाजूला सगळीकडं टेन्शनचं वातावरण झालं. सगळ्यांना वाटलं की अरे हा पाकिस्तान जिंदाबाद म्हणतोय भारतामध्ये, म्हणजे आपली लोकं घरात घुसतील आणि आपली घरं जाळून टाकतील. पण आम्हाला मुळात माहिती होतं की हे जे चॅलेंज आहे हे फार वेगळं आहे आणि आपल्याला प्रवाहाविरुद्ध काम करायचं आहे. तर याच्यामध्ये अडचणी येणार आहेत. पण आम्ही असा विचार केला की ह्यांना चान्स दिला पाहिजे. ह्या मुलाला हा असं का म्हणतोय हे लक्षात घेतलं पाहिजे. कालांतराने वेळ गेला. त्यांनी बघितलं भारत सुंदर आहे, इथली लोकं प्रेमळ आहेत. आपल्याला जसं इतर स्टेटबद्दल वाटतं तसं इथं काहीही नाही. आता तोच मुलगा, मी नाव नाही सांगणार कुणाचं, पण तो मुलगा आता लॉ करतोय आणि आता तो सांगतो की 10 वर्षानंतर मी जम्मू काश्मीरला जाऊन तिथला मुख्यमंत्री होणार. तर हा आम्हाला असं वाटतं की आमचा हा विजय आहे. पण ही जी मुलं तुम्ही इकडे आणतात ती कशी निवडायची, कोण जातो तिकडे? आमची तिथं हे आहे, आमची काही लोकं आहेत लोकल, ज्यांच्याकडे हे अर्ज येतात आणि अर्ज आल्यानंतर आमची कमिटी इथून जाते आणि त्याचं स्क्रुटनी करून जशी गरज आहे त्यानुसार आम्ही त्या मुलांचं सिलेक्शन करतो. मुळात काश्मीरमध्ये वाद का उत्पन्न होतो? वाय वाय दिस प्रॉब्लेम, आणि त्याला सोल्युशन काय आहे? बेसिकली कसं आहे, काश्मीर प्रश्नाकडे प्रत्येकजण आपापल्या अँगलनी बघतो. पण बऱ्याचदा इतर राज्यातली जी लोकं आहेत ते म्हणतात काश्मीरवरती एवढा मोठा पैसा खर्च होतो, काय गरज आहे, कशासाठी ह्यांचे एवढे लाड करायचे. पण मुळात हा प्रश्न आम्हाला असं वाटतं की हा आर्थिक प्रश्न नाही आहे, तर हा भावनिक प्रश्न आहे. म्हणजे हा फक्त काश्मीरपुरताच नाही, संपूर्ण काश्मीर आणि नॉर्थ ईस्टमध्ये त्या लोकांच्या मनामध्ये काय आहे की त्यांना एक आयसोलेशनची भावना येते. त्यांना असं वाटतं की आम्ही बॉर्डर एरियाजमधले जे राज्य आहोत, इथल्या मुलांना प्रॉब्लेम्स आहेत, इथल्या लोकांना प्रॉब्लेम्स आहेत आणि बाकीचे स्टेट जे आहेत ते आरामात बघतात आणि त्यांना आमच्या परिस्थितीबद्दल काही घेणं देणं नाही आहे. मग आम्ही इथं का राहायचं, असा त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे. केंद्र सरकारचंही खरं सांगायचं तर दुर्लक्ष झालेलं आहे. स्टेट गव्हर्नमेंटही तिथली जी आहेत ते केंद्र सरकारवर दबाव टाकून काही काम करण्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत. पण आम्ही कायम असं म्हणतो की सरहद म्हणून केंद्र सरकार केंद्र सरकारचं काम करेल, जे सैन्य आहे ते योग्य वेळी सैन्याची जी भूमिका आहे ती करेल. पण आपण कॉमन मॅन म्हणून काय करू शकतो, तर एका माणसाचा दुसऱ्या माणसाशी प्रेमाचा दुवा जुळवू शकतो. म्हणजे मी एक उदाहरण देतो की आपल्या घरामध्ये आपले आई किंवा वडील आजारी असतात, तर त्यावेळेस आपण काय करतो, त्यांना नेतो आणि हॉस्पिटलमध्ये ठेवतो. हॉस्पिटलमध्ये त्यांना बरं कोण करणार असतं, डॉक्टर. पण तरीसुद्धा त्या आईवडिलांना डॉक्टरांपेक्षा दिलासा जो असतो तो त्याच्या कॉटवरती बसलेल्या त्यांचा मुलाचा, भावाचा, बहिणीचा असतो. तर सरहद एक्झॅक्टली तेच भूमिका करते की सरहद ही फक्त त्यांना दिलासा देते आणि बाकी सर्व देश हा तुमच्याबरोबर आहे, आपलं कल्चर एक आहे, ह्या गोष्टी सांगून त्यांना आम्ही इंटरॅक्शनचं, सांस्कृतिक देवाणघेवाणीचं काम आम्ही करतो. आता 1965 1971 युद्ध झाली, कारगिल झालं, याचा सगळा परिणाम पाकिस्तान आणि भारताच्या या लढ्याचा परिणाम काश्मीर पेचात सापडतो का प्रत्येक वेळी? अर्थातच. पण आपण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ही दोन्ही युद्ध आपण जिंकली होती आणि ही दोन्ही युद्ध आपण जी जिंकली होती ही काश्मीरी जनतेच्या मदतीमुळं जिंकली होती. ज्याच्या वेळेस भारतावरती आक्रमण झालं आहे त्यावेळेस सर्व काश्मीरी जनता एक दलाने भारताबरोबर लढलेली आहे, म्हणून पाकिस्तानचा विजय होऊ शकलेला नाही आहे. आता पाकिस्तानमध्ये आपल्या काश्मीरमध्ये जे हिंदू पंडित आहेत ते 4% म्हणजे काश्मीर व्हॅलीमध्ये आणि 95% सुमार मुस्लिम लोक आहेत. तर त्यांना पंडित लोकांना राहायला तिकडे काय कठीण जातं? तिथं तर हिंदू मुस्लिम हा प्रॉब्लेम होताच पूर्वीपासून, पण काश्मीर हा प्रामुख्याने 3 भागामध्ये विभागला गेलेला आहे. जम्मू भागामध्ये मेजॉरिटी ही हिंदूंची आहे, व्हॅलीमध्ये मुस्लिमांची मेजॉरिटी आहे आणि तिसरा जो लडाख आणि कारगिल भाग येतो त्यामध्ये बौद्ध आणि इतर काही लोकांची मेजॉरिटी आहे. तर तिथं कसं आहे, त्या तिन्ही रिजनमध्ये लोकांच्या एकमेकांच्या भाषा एकमेकांना समजत नाहीत. पण ह्या लोकांचं पहिल्यापासून एकमेकांशी तसे जिव्हाळीचे संबंध आहे. येस, मुसलमान आणि पंडितांचा वाद हा
पूर्वीपासून आहे आणि तो प्रॉपरली चिघळवण्यासाठी प्रयत्न केला गेलेला आहे. पण आम्ही काय म्हणतो की ह्यांच्यामध्ये ऐक्य व्हायला पाहिजे. पूर्वीचा इतिहास तुम्ही बघितला तर ही सर्व लोक एकत्र फार गुण्यागोविंदाने आणि प्रेमाने राहिलेली आहेत. नंतर काही कारणांनी त्यांच्यामध्ये द्वेषाची भावना खूप मोठ्या प्रमाणात जागवली गेली, पण तो राजकीय भाग झाला. आमच्या इथं तुम्ही बघताल तर आम्ही बरेचसे हिंदू आणि मुसलमानांचे कार्यक्रम एकत्र होतात आणि ही सर्व मुलं हिंदू असतील, मुस्लिम असतील किंवा बौद्ध असतील, ही सगळी मुलं ॲज अ इंडियन म्हणून एकत्र राहतात आणि फार प्रेमाने राहतात. तुमच्या ज्या आता शिक्षण देण्यासाठी तुम्ही संस्था उभारल्या आहेत त्याबद्दल थोडी माहिती द्या. आमची शिक्षण संस्था म्हणजे आमच्या इथं 1ली ते 10वीचं शिक्षण दिलं जातं मुलांना. याच्या सीबीएसई लेवल? हां, CBSE आहे आणि SSE आमच्याकडे दोन्ही आहे. CBSE पण आहे आणि SSE पण आहे. आमच्या 2 ब्रँचेस आहेत वेगवेगळ्या. काही लोकांना CBSEला, काही लोकांना SSEला. आणि हायर एज्युकेशनसाठी आमच्याकडे सायन्स, कॉमर्स, आर्ट्स कॉलेज पण आहे आणि त्याच्या पुढे जाऊन PGचे पण काही कोर्सेस आमच्याकडे आहेत. म्हणजे लहानपणापासून त्यांना पूर्ण हायर एज्युकेशनपर्यंतची सर्व ह्याची व्यवस्था आहे. आणि याच्या पुढेही जाऊन त्यांना जर काही वेगळी लाईन आवडत असेल तर आम्ही त्यांना वेगळ्या कॉलेजमध्ये टाकतो. आमच्या इथली बरीचशी जी मुलं आहेत ती 10वी झाल्यानंतर कोणी लॉला गेलं आहे, कोणी फिजिओथेरपीला गेलं आहे, मेडिकलला गेलं आहे, कोणी कॉमर्सला गेलं आहे, कोणी हॉटेल मॅनेजमेंटला गेलं आहे. ज्याची जशी आवड आहे तसं. आमच्या इथं जर ते शिक्षण असेल तर आम्ही तिथं देतो, नाही तर आम्ही त्यांना दुसऱ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन देतो. मग त्याच्या बाहेर तुम्ही त्यांना राहण्याचा जेवणाचा खर्च पण तुम्ही सगळं आमचं स्वतःचं हॉस्टेल आहे. तिथं आम्ही ह्या मुलांचं खरं तर कॅरेक्टर घडवण्याचा प्रयत्न करतो. आणि ही सर्व मुलं आता मोठ्या प्रमाणामध्ये एक चांगली मुलं म्हणून घडलेली आहेत आणि त्यांना स्वतःला असं वाटतं की आपण देशासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि आपण आपल्या एरियामध्ये जाऊन मतपरिवर्तन केलं पाहिजे. त्या दृष्टीने ते आता शिकत आहेत. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर ती मुलं पुन्हा त्यांच्या एरियात जातील. आणि मला असं वाटतं की आम्ही तिथं जाऊन लेक्चर देण्यापेक्षा ही मुलं ज्यावेळेस इथून डॉक्टर, इंजिनियर्स किंवा IAS, IPS बनून जातील तर ती त्यांच्या एरियातल्या मुलांना आयडल्स वाटतील आणि बऱ्याचशा मुलांना कळेल की दहशतवादाकडे जाण्यापेक्षा ह्या मार्गाने गेलं तर हा जास्त अधिक योग्य मार्ग आहे. आणि मला वाटतं ते जास्त महत्त्वाचं आहे. आतापर्यंत किती मुलं आणली तुम्ही? आत्तापर्यंत म्हणजे 150 मुलं आम्ही स्वतः आमच्या इथं दत्तक घेतलेली आहेत शिक्षणासाठी म्हणून. आणि याशिवाय इतर अशी हजारो मुलं आहेत की ज्यांना आम्ही डायरेक्शन दिलं आणि दुसऱ्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन वगैरे घेऊन दिलं असं. पण ही पूर्णपणे ज्यांची अख्खी जबाबदारी घेतली अशी 150 मुलं आमच्या संस्थेमध्ये आहेत. मग त्यांना तुम्ही कधीतरी परत आपल्या मायगावी पाठवता? प्रत्येक वर्षी त्या मुलांची जी नाळ जी त्यांच्या राज्याशी आहे ती कधीही तुटू नये आणि त्यांनी तिथंच जाऊन काम करावं असाच आमचा मूळ उद्देश आहे. त्यामुळे दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ही मुलं 2 महिने आपल्या घरी जातात. गेलेली मुलं परत न येणं असं कधी झालंय का? कधीच नाही. उलट त्या मुलांना परत कधी येतोय आणि सरहदमध्ये राहतोय अशीच काय सुरुवातीच्या काळामध्ये चॅलेंजेस आले. म्हणजे अगदी 10-12 वर्ष मागे गेलो तर ही सुरुवातीला मुलं आली तेव्हा त्यांना पुणे काय आहे, महाराष्ट्र काय आहे हेही माहिती नव्हतं. ते मायनस डिग्रीमधनं एकदम प्लस डिग्रीमध्ये आले होते. त्या मुलांना स्किनचे प्रॉब्लेम होत होते, भाषांचा प्रॉब्लेम होत होता. इवन रिजनमध्ये त्यांच्या भाषा वेगळ्या आहेत. म्हणजे श्रीनगरची भाषा वेगळा, जम्मूची भाषा वेगळा, इकडे लडाखची भाषा वेगळी, कारगिली भाषा वेगळी. तर त्या मुलांना सुरुवातीचे 1-2 वर्ष ह्या सगळ्याशी कोऑप करण्यात गेला. पण आता ते अतिशय उत्तम रीतीने इथं रुळले आहेत.